सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय आणि गुन्हेगारी विश्वातील प्रत्येक घटनेची बातमी पाहण्यासाठी News24 सह्याद्रीला आज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. गुड मॉर्निंग सह्याद्री मीडिया पार्टनर नगर सह्याद्री असोसिएटेड बाय सह्याद्री पब्लिकेशन. नमस्कार, मी ऋतुजा, News24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया सकाळच्या महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. कल्याणमधील केसी गांधी शाळेतील चित्रकलेचे शिक्षक अमोल पाटील यांनी ठाणे जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातील वाकडपाडा जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांसोबत आगळी वेगळी दिवाळी साजरी केली आहे. यात पहिली ते सातवीच्या 80 विद्यार्थ्यांना दिवाळीत लागणारे आकाशकंदील कशाप्रकारे तयार केले जातात याची माहिती देत यासोबत शैक्षणिक साहित्याचं देखील पाटील यांच्याकडून वाटप करण्यात आलंय. या उपक्रमातून जिल्हा परिषदेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेत उत्तम प्रतिसाद दिलाय. त्यामुळे आदिवासी पाड्यातील विद्यार्थ्यांची यंदाची दिवाळी प्रकाशाने उजळणार असल्याने स्थानिक नागरिकांनी देखील शिक्षक पाटील यांचं अभिनंदन केलंय. राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील हे ठाणे जिल्ह्याचा दौरा करत आहेत. पक्षाचे संघटन मजबूत करण्यासाठी तसेच कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील हे कल्याणमध्ये आले आहेत. यावेळी महापालिकेच्या निवडणुकीसंदर्भात प्रश्न विचारले असता एकीकाळी राष्ट्रवादीचा महापौर KDMC मध्ये होता. मधल्या काळात काही घटना घडल्या, पण येत्या निवडणुकीत आप्पा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा निकाल चांगला लागेल असं राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांनी मत व्यक्त केलंय. एकीकाळी कल्याण डोंबिवलीमध्ये राष्ट्रवादीचा महापौर होता. चौघात काही गोष्टी झाल्या आणि मधल्या काळात बऱ्याच घटना घडल्या. यावेळी मात्र आमचे आप्पासाहेब शिंदेच्या नेतृत्वाखाली एक समंजस नेतृत्व या शहराला लाभले आणि मला खात्री आहे की यावेळी आमचा कल्याण डोंबिवली महापालिकेतला रिझल्ट हा चांगला असेल. कर्नाटक शासन मराठी भाषिकांना सापत्नपणाची वागणूक देत असल्याचा मराठी भाषिकांचा आरोप आहे. बेळगाव महापालिकेसमोर लावलेला अनधिकृत लाल पिवळा झेंडा हटवण्यात यावा, मराठी भाषेतून शासन आदेश प्रसिद्ध व्हावेत, फलक लावले जावेत आदी मागण्यांसाठी धर्मवीर संभाजी चौकेतून मोर्चाला सुरुवात झाली होती. मुंबईतील आर्यन खान ड्रग्ज प्रकरणी साक्षीदार बनलेला किरण गोसावी लखनौमध्ये शरण येणार आहे. गोसावीवर त्याच्या अंगरक्षक प्रभाकर सायलनने शाहरुखकडून कोट्यावधीची खंडणी मागितल्याचा आरोप केलाय. ड्रग्ज प्रकरण समोर आल्यापासून गोसावी चर्चेत आहे. सुरुवातीच्या काळात आर्यन खान सोबत त्याचा सेल्फीही व्हायरल झाला होता, मात्र यानंतर किरण गोसावी फरार झाल्यामुळे त्याच्याबद्दल मोठी चर्चा सुरू झाली आहे. या दरम्यान गोसावी उत्तर प्रदेशमध्ये पोलिसांना शरण येणार आहे. यापूर्वी पुणे पोलिसांनी त्याच्या मैत्रिणीला अटक केली आहे. दिवाळीच्या आधीच राज्यातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसानीची मदत जमा करणार असल्याची घोषणा राज्याचे कृषी मंत्री दादा भुसे यांनी जालन्यात केली आहे. आज भुसे हे जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यात त्यांनी जिल्ह्यातील कृषी विभागाच्या विविध योजनांचा आढावा घेतलाय. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी ही घोषणा केली आहे. इथे वेळ झाली अल्पशा विश्रांतीची. आपण पाहत राहा News24 सह्याद्री. रोकठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News24 सह्याद्री. देश विदेशासह राज्यातील 24 महत्त्वाच्या बातम्या Top 24 हेडलाईन्स मध्ये रोज रात्री 8 वाजता. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. पाहूयात पुढील बातम्या. सांगली जिल्ह्यात मिरज तालुका राजकीयदृष्ट्या जागृत म्हणून ओळखला जातो. याच तालुक्यावर पकड मिळवण्याचे प्रयत्न सध्या राष्ट्रवादी काँग्रेसने सुरू केले असून याला किनार आहे ती 3 महिन्यावर येऊन ठेपलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची. आगामी काळात मिरज विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचाच प्रतिनिधी निवडून जाईल असा विश्वास पालकमंत्री जयंत पाटील यांनी केलाय. पक्ष विस्तार करीत असताना भाजपची कुमक मिळवण्यापेक्षा मित्रपक्ष असलेल्या काँग्रेसच्या तटबंदीला खिंडार पाडण्याचाच डाव राष्ट्रवादीचा आहे.
आर्यन खान प्रकरणात एनसीबीचे विभागीय संचालक समीर वानखेडे यांच्यावर झालेल्या 25 कोटीच्या लाचखोरीच्या आरोपाबाबत त्यांची एनसीबीच्या दक्षता विभागामार्फत चौकशी करण्यात येणार आहे. तर ड्रग्स पार्टी प्रकरणातील पंचाने केलेल्या लाचखोरीच्या आरोपाने बेदखल करण्याची वानखेडे आणि एनसीबी यांची मागणी विशेष न्यायालयाने सोमवारी फेटाळली आहे. समृद्धी महामार्गाचं काम आता पूर्ण होत असलं तरी वंचितांसाठी उभारण्यात आलेल्या एका आश्रमशाळेला या महामार्गाने धक्का दिलाय. जिल्ह्यातील मंगळूर चौहाळा येथे प्रश्नचिन्ह आश्रमशाळेतील 6 वर्गखोल्यांची इमारत, विहीर, वाचनालय, 250 झाडे समृद्धी महामार्गामुळे उद्ध्वस्त झाल्याने आश्रमशाळेचे संस्थापक मतीन भोसले यांना आता शून्यापासून सुरुवात करावी लागणार आहे. एका दूरचित्रवाणी वाहिनीवर एका कार्यक्रमातून मिळालेल्या निधी आणि गोळा होत असलेल्या लोकवर्गणीच्या माध्यमातून त्यांच्या संस्थेने सरकारी जागेवर विसंबून न राहता स्वतःची जागा घेऊन आश्रमशाळा उभारण्याचा निर्णय घेतलाय. शिथिल केलेले निर्बंध आणि वाढलेल्या प्रवासी संख्येमुळे मध्य आणि पश्चिम रेल्वे उपनगरीय मार्गावर कोरोनापूर्वी कमी केलेल्या लोकल फेऱ्या आता पूर्ववत करण्याचा निर्णय झालाय. या दोन्ही महामार्गावरील उर्वरित 135 फेऱ्याही 28 ऑक्टोबरपासून सेवेत येतील अशी माहिती रेल्वे प्रशासनाने दिली आहे. त्यामुळे 100% लोकल फेऱ्या सुरू करून प्रवाशांना दिलासा देण्यात येणार आहे. कोरोना महामारीच्या पार्श्वभूमीवर आज राज्यासाठी दिलासादायक माहिती समोर येणार आहे, कारण आज दिवसभरात राज्यात आढळून आलेल्या कोरोनाबाधितांची संख्या ही 1000 आली आहे. आज राज्यात 189 नवीन कोरोनाबाधित आढळून आले असून 1586 रुग्ण कोरोनामुक्त झाले आहेत, तर 12 कोरोनाबाधित रुग्णांचा मृत्यूही झालाय. या गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री. गुड मॉर्निंग सह्याद्री मीडिया पार्टनर नगर सह्याद्री असोसिएटेड बाय सह्याद्री पब्लिकेशन. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 सह्याद्री.